वन टेक फंडामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत गिअर म्हणजे काय आणि त्याचे प्रकार। रोटरी सर्क्युलर मशीन ज्याच्या स्ट्रक्चरमध्ये टूथ असतात आणि त्याचा वापर टॉर्क आणि स्पीड हे एका शाफ्टमधून दुसऱ्या शाफ्टमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी केला जातो, त्याला गिअर म्हणतात। वर्किंग ऑफ गिअर। गिअर हे मेकॅनिकल डिव्हाइस आहे जे सामान्यतः गोलाकार आकाराचे असते आणि त्याच्या एजेसवर किंवा टॉपवर टीथ असतात। अनेक मशीनमध्ये गिअरचा वापर त्याच्या कामासाठी रोटेशनल फोर्स आणि टॉर्क देण्यासाठी केला जातो। गिअर्स हे पेअरमध्ये काम करतात आणि जेव्हा एका गिअरचे टीथ हे दुसऱ्या गिअरच्या टीथमध्ये मेश होतात तेव्हा त्यांच्यातील स्लिपेज टाळण्यास मदत करते। जर गिअर पेअर हे सर्क्युलर असेल तर रोटरी स्पीड आणि त्यातील निर्माण होणारा टॉर्क हे कॉन्स्टंट असतात, परंतु जेव्हा ते गोलाकार नसते तेव्हा टॉर्क आणि स्पीडचे रेशो हे डिफरंट असू शकतात। टाइप्स ऑफ गिअर्स। गिअर्स हे प्रत्येक टाइपमध्ये येतात आणि त्याचे स्ट्रक्चर आणि डिझाईननुसार विशिष्ट ॲप्लिकेशनमध्ये वापरले जाऊ शकतात आणि त्याचे प्रकार आहेत स्पर गिअर, हेलिकल गिअर, बिवेल गिअर, वर्म गिअर, रॅक अँड पिनियन गिअर, इंटरनल गिअर, प्लॅस्टिक गिअर आणि ते गिअर कसे काम करतात ते आपण इथं बघणार आहोत। ॲप्लिकेशन्स ऑफ गिअर्स। गिअर्स हे वेगवेगळ्या गोष्टींमध्ये वापरले जाऊ शकतात। उदाहरणार्थ घड्याळामध्ये, वॉटर सिस्टीम आणि ऑइल पंपमध्ये, हाऊसहोल्ड अप्लायन्सेस, वॉशिंग मशीन, ड्रायर, एरोस्पेस, एअरक्राफ्ट्स, रेल्वेज, ट्रेन्स आणि मोठ्या प्रमाणात हे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा वापरले जातात, म्हणजे कारमध्ये, बाईकमध्ये किंवा जे ट्रान्सपोर्टेशन व्हेकल्स आहेत त्यामध्ये। अजून मटेरियल हँडलिंग, लिफ्ट्स, इलेव्हेटर यामध्ये सुद्धा वापरले जाऊ शकतात। तसेच वेइंग स्केलमध्ये सुद्धा गिअरचा वापर केला जाऊ शकतो। मी आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका। तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।